अर्थव्यवस्थेचा पाया ज्यावेळी बळकट असतो त्यावेळी त्याचा परिणाम चहूबाजूला दिसून येतो त्यामुळे जागतिक स्तरावर ज्या घडामोडी घडत आहेत त्यांना आश्वासक पद्धतीने तोंड देत भारताची आत्मविश्वासाने वाटचाल सुरू आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे ते काल नवी दिल्लीत इकॉनॉमिक टाईम्स वर्ल्ड लीडर्स फोरममध्ये बोलत होते यावेळी पंतप्रधानांनी भारताच्या विकासाची रूपरेषा सादर केली जब इकोनॉमी के फंडामेंटल्स मजबूत होते हैं उसकी बुनियाद मजबूत होती है तो उसका प्रभाव भी हर तरफ होता है मैंने अभी 15 अगस्त को ही इस बारे में विस्तार से चर्चा की है मैं उन बातों को नहीं दोहराऊंगा लेकिन 15 अगस्त के आसपास और उसके बाद एक हफ्ते में जो कुछ हुआ है वो अपने आप में भारत की ग्रोथ स्टोरी का शानदार उदाहरण है जागतिक विकासामध्ये भारताचं योगदान लवकरच वीस टक्क्यांहून अधिक होणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं मंद विकासाच्या विळख्यातून जगाला बाहेर काढण्याचं सामर्थ्य भारतामध्ये असल्याचं प्रतिपादन पंतप्रधानांनी यावेळी केलं ट्रान्सफॉर्म के मंत्र पर चल रहा भारत आज स्थिती मे है कि वो दुनिया को ग्रोथ से बाहेर निकाल सकता है हम ठहरे हुए पानी में किनारे पर बैठ कर के कंकड़ मारकर एंजॉय करने वाले लोग नहीं हैं हम बहती तेज धारा को मोड़ने वाले लोग हैं और जैसा मैंने लाल किले से कहा था भारत समय को भी मोड़ देने का लेकर चल रहा। भारत आपले लवचिकता आणि सामर्थ्य यांच्या बळावर जगासाठी आशास्थान बनलं आहे असंही पंतप्रधान म्हणाले आत्मनिर्भर भारत हा विकसित भारताचा पाया असल्याचंही त्यांनी सांगितलं भारत जगातील सर्वात वेगानं विकसित होणारी मोठी अर्थव्यवस्था असून लवकरच भारत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला सुधारणा या आमच्यासाठी नाईलाजानं केलेली कृती नव्हे तर सुधारणा ही आमची कटिबद्धता आहे छोटे आणि सावकाश होणारे बदल नव्हे तर मोठी भरारी घेण्याचं लक्ष घेऊन आम्ही आगेकूच करत असल्याचं पंतप्रधान म्हणाले रिफॉर्म्स को लेकर भी हमारी यही सोच है हम आगे के लिए तैयारी करते रहते हैं हमें और आगे बढ़ना है अब रिफॉर्म्स का एक और पूरा आर्थनल लेकर आने वाला हूं इसके लिए हम कई मोर्चों पर काम कर रहे हैं हम बेवजह के कानूनों को खत्म कर रहे हैं नियमों और प्रक्रियाओं को सरल बना रहे हैं प्रोसीजर्स और अप्रूवल्स को डिजिटल कर रहे हैं अनेक प्रावधानों को डिकुनलाइज कर रहे हैं इसी कड़ी में जीएसटी में भी बहुत बड़ा रिफॉर्म किया जा रहा है इस दिवाली तक ये प्रक्रिया पूरी हो जाएगी इससे जीएसटी और आसान बनेगा और कीमतें भी कम होगी साथियों नए जनरेशन रिफॉर्म्स के लिए इसके इस आर्सनल से भारत में मैन्युफैक्चरिंग बढ़ेगी मार्केट में डिमांड बढ़ेगी इंडस्ट्री को नई एनर्जी मिलेगी एम्प्लॉयमेंट के नए अवसर बनेंगे और ईज ऑफ लिविंग ईज ऑफ डूइंग बिजनेस दोनों इम्प्रूव होंगे क्रीडा क्षेत्रातही मोठ्या सुधारणा करण्यात येत असून मोठमोठ्या जागतिक आयोजनासाठी भारताला सज्ज करण्यात येत आहे यासाठी खेलो भारत हे धोरण आणण्यात आल्याचं पंतप्रधान म्हणाले वस्तू आणि सेवा करामध्ये दिवाळीपर्यंत मोठ्या सुधारणा करण्यात येणार असून यामुळे सुलभता येऊन किंमत किमती कमी होतील देशात उत्पादन वाढेल मागणीही वाढेल उद्योग क्षेत्राला नवी ऊर्जा मिळेल रोजगाराच्या संधी वाढतील जीवन सुलभताही वाढेल असंही त्यांनी सांगितलं दिल्लीमध्ये आजपासून